नमस्कार मंडळी, माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या सगळ्या व्हिडिओजची नोटिफिकेशन्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार प्रेक्षक, मी उमा ऋषिकेश आणि तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत माझ्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे यू मॅटर. तर मला माहिती आहे की मी खूप दिवसात काही पोस्ट केलं नव्हतं, पण खरोखर थोडीशी जास्त बिझी होते मी, त्यामुळे मला जमलं नाही शूट करायला. पण आज वेळ मिळाल्या मी तुम्ही सर्वांनी जो सगळ्यात जास्त रिक्वेस्ट केलेला व्हिडिओ आहे, जो अँगर मॅनेजमेंट विषयी आहे, तर तो फिल्म करायला मी बसले आहे. आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण त्याच विषयी डिस्कशन करणार आहोत. तर आता इंट्रोडक्शन जास्त देत नाही, आपण डायरेक्ट विषयाला सुरुवात करूया. तर सुरुवात करण्यापूर्वी मला नेहमीप्रमाणे तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे राग येणं ही क्रिया खरंच इतकी वाईट असते का, की त्याच्यासाठी अँगर मॅनेजमेंट सारखं टेक्निक शिकून घ्यावं लागतं? तर असं नाहीये, प्रत्येक वेळेला राग येणं हे वाईट नसतं. राग हा बेसिक ह्युमन रिस्पॉन्स आहे. प्रत्येकाला कधी ना कधी आयुष्याच्या कुठच्या ना कुठच्या टप्प्यावर राग येतच असतो समोरच्याचा. पण मग तुम्ही मला विचाराल की मग अँगर मॅनेजमेंट कधी करायचं आणि कधी ते नेसेसरी होतं? तर हाच राग जेव्हा एक धोक्याची पातळी ओलांडून वरती जातो आणि ह्या रागामुळे स्वतःला किंवा समोरच्याला धोका निर्माण होऊ शकतो, अशा वेळी अँगर मॅनेजमेंट करणं गरजेचं ठरतं. म्हणजेच थोडक्यात सांगायचं तर हा राग जेव्हा अग्रेशन व्हायलन्स कडे जातो तेव्हा अँगर मॅनेजमेंट गरजेचं असतं. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 10 टिप्स देणार आहे ज्याच्यामुळे अँगर मॅनेज करणं तुम्हाला खूप सोपं जाईल. तर त्या 10 टिप्स काय आहेत त्या बघूया विदाउट वेस्टिंग एन टाइम. लेट्स गेट स्टार्टेड. सगळ्यात पहिली टिप जी मला तुम्हाला द्यायची आहे ती म्हणजे प्रॅक्टिस डीप ब्रीदिंग. ही टिप खूप जणांकडून आपण ऐकत असतो, पण तरीही आपण या टिप कडे कधीही लक्ष देत नाही. पण आता आजपासून आपण ही टिप सिरियसली करणार आहोत. जेव्हा तुम्हाला वाटतं की तुमचा पारा चढत चाललाय रागाचा, तेव्हा काय होत असतं, तुमचे हार्टबीट्स जास्त, म्हणजे हृदयाची धडधड वाढलेली असते, बॉडीमध्ये तणाव निर्माण झालेला असतो. तर त्यामुळे सगळ्यात पहिला आणि सगळ्यात इफेक्टिव्ह जिथल्या तिथे करायचा उपाय म्हणजे डीप ब्रीदिंग करा. डीप ब्रीदिंग म्हणजे तुम्हाला काय करायचंय, शांत बसायचंय, राग येतोय मान्य आहे, एक मोठा श्वास घ्यायचाय, 5 आकडे मोजायचे आणि श्वास हळूहळू हळूहळू हळू सोडून द्यायचा आहे डोळे मिटून. याच्यामुळे काय होईल, आपल्या हृदयाची जी धडधड असते ती थोडीशी शांत होईल, जो तणाव निर्माण झालेला असतो बॉडीमध्ये तो कुठेतरी कमी व्हायला मदत होते. त्यामुळे हे जे डीप ब्रीदिंगचे टेक्निक आहे ते मला माहिती आहे सगळ्यांनी तुम्हाला सांगून झालेलं असणार आहे, पण तरी त्याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं नाहीये. त्यामुळे डू प्रॅक्टिस डीप ब्रीदिंग, ही आहे माझी टिप नंबर 1. टिप नंबर 2 जी मला तुम्हाला घ्यायची आहे ती ही आहे की जेव्हा तुमचा रागाचा पारा चढलेला असतो त्या क्षणी काहीही मत व्यक्त करायला जाऊ नका, किंवा कोणताही डिसिजन त्या क्षणी आपल्याला घ्यायचा नाहीये. एक सुंदर म्हण किंवा प्रोवर्ब इंग्लिश मध्ये आहे, नेव्हर राईट अ लेटर वेन यू आर अँग्री. याचाच अर्थ काय, की जेव्हा तुम्ही तुम्हाला राग आलेला असतो त्या क्षणी कुठचाही डिसिजन जेव्हा तुम्ही घेता तेव्हा तो इम्पल्सिव्ह डिसिजन असू शकतो. म्हणजे त्या क्षणी तुम्हाला जे काय वाटतंय त्याच्या आधारे तुम्ही तो डिसिजन घेत असता. पण असंही होऊ शकतं की पुढे जाऊन तुम्हाला असं वाटेल की नको होतं आपण तसं बोलायला, किंवा रागाच्या भरात आपण पटकन एखाद्याला समोरच्याला असं बोलून जातो जे बरोबर नसतं, ज्याचा नंतर आपल्याला खूप पश्चाताप होऊ शकतो. त्यामुळे कायम स्वतःला ही सवय लावून घ्या. जसं मी आधीच्या टिपमध्ये सांगितलं, तुम्हाला वाटलं की माझ्या रागाचा पारा चढतोय तर पहिले डीप ब्रीदिंग करायचं आणि सवय लावून घ्या की ह्या क्षणी मी आता काहीही मत व्यक्त करणार नाहीये आणि काहीही बोलणार नाहीये, मला जर शांत होऊ दे त्याच्यानंतर हा विषय कसा हँडल करायचा ते मी बघेन. आणि आय एम व्हेरी शुअर तुम्ही शांत झाल्यानंतर तुम्हालाच वाटेल की बरं झालं ही गोष्ट मी त्यावेळेला बोललो नाही, कारण नाहीतर त्याचा परिणाम काहीतरी भयंकर झाला असता. त्यामुळे ही आहे माझी टिप नंबर 2. त्यानंतर जी टिप नंबर 3 मला तुम्हाला द्यायची आहे ती ही आहे की गेट सम एक्सरसाइज. एक्सरसाइज करा हा मुद्दा प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते, पण ह्या व्हिडिओसाठी विशेष करून मला तो तुम्हाला सांगायचा आहे. कारण जसं मी मगाशी म्हटलं, जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा आपल्या बॉडीमध्ये खूप एनर्जी निर्माण झालेली असते. तर ही जी एनर्जी आहे ती जर का चॅनलाइज झाली नाही, म्हणजे योग्य मार्गाने आपण युटिलाइज केली नाही, तर तो राग किंवा ती एनर्जी समोरच्यावर निघू शकते. म्हणजेच आपण फिजिकली व्हायलंट होऊ शकतो, त्याला मारहाण करू शकतो. त्यामुळे ही जी एनर्जी आहे ती आपल्याला योग्य पद्धतीने चॅनलाइज करायची.
त्यामुळे जेव्हा तुम्हाला वाटेल की मला खूप राग येतो एखाद्या गोष्टीचा, तेव्हा सरळ तुम्हाला एक सोपा उपाय काय करायचा आहे तर रनला जा, धावायला जा, किंवा एक्सरसाइज कुठच्या ना कुठच्या फॉर्मचा करा. किंवा जसं मी मगाशी म्हटलं, डीप ब्रीदिंग हे आहेच, पण ती एनर्जी आपल्याला चॅनलाइज झालेली पाहिजे. त्यामुळे 100 उड्या मारा एका जागी उभं राहून. याच्याने तुम्हीच बघाल की खूप म्हणजे खूप तुमचा जो रागाचा पारा आहे तो कमी येतो. आणि जसं मी मगाशी म्हटलं की जी एनर्जी आहे ती सुद्धा चॅनलाइज होते. म्हणजे हीच एनर्जी जर का आपण चॅनलाइज केली नसती, योग्य पद्धतीने बाहेर काढली नसती, तर ती समोरच्यावर निघाली असती आणि आपण कदाचित त्याला मारहाण सुद्धा करू शकलो असतो अशा वेळी. त्यामुळे एक्सरसाइज करणं ही खूप छान पद्धत आहे तुमचा राग योग्य पद्धतीने चॅनलाइज करायला. तर जी टिप नंबर 4 मला तुम्हाला द्यायची आहे ती ही आहे की प्रत्येक गोष्ट पर्सनली घेण्याची सवय जर का तुम्हाला असेल तर प्लीज ती सोडून द्या. म्हणजेच काय की जर का मी असं आत्ता म्हटलं की मला आंबा हे फळ आवडत नाही, तर मला माहितीये तुमच्यापैकी अनेक लोक असे आहेत की जे म्हणतील की आंबा कुणाला आवडत नाही यार, कम ऑन, ही अशी कशी मुलगी आहे, ही अशी मुलगी आहे की जिला आंबा आवडत नाही, बापरे, नाही नाही, मग तर मी हिचे व्हिडिओ आयुष्यात कधी बघू शकत नाही, आमचे विचार जुळणारच नाही, इथपर्यंत जाणारी सुद्धा लोक असतात. तर नॉट नेसेसरी की समोरच्याचे आणि तुमचे प्रत्येक विचार हे तंतोतंत जुळलेच पाहिजे. एक छोटी गोष्ट समजून घ्या की 100 लोक जर का असतील तर त्यांची 100 मतं असणार आहेत आणि तुमची आणि त्यांची मतं नॉट नेसेसरी तंतोतंत जुळलीच पाहिजेत. त्यामुळे हेट्रेड द्यायला समोरच्याला जाऊ नका. प्लीज अंडरस्टँड की प्रत्येक माणसाचा पॉइंट ऑफ व्ह्यू हा वेगळा असतो, त्यामुळे त्याने जर का समोरच्याने त्याचा पॉइंट ऑफ व्ह्यू मांडला तर लगेच अग्रेसिव्ह होण्याची गरज नाहीये. समजून घ्या की तो जस्ट त्याचा पॉइंट ऑफ व्ह्यू आहे आणि त्यालाही अधिकार आहे त्याचं मत मांडण्याचा. त्यामुळे प्रत्येक गोष्ट जर का तुम्ही पर्सनली घेऊन चिडचिड करत असाल तर हा पॉइंट नक्की लक्षात ठेवा की गोष्टी आपल्याला सगळ्याच पर्सनली घ्यायच्याच आहेत असं नाही. त्यानंतर जो 5वा मुद्दा मला तुम्हाला सांगायचा आहे तो हा आहे की लर्न द डिफरन्स बिटवीन रिस्पॉन्स अँड रिॲक्शन. आता ह्या दोन्ही कॉन्सेप्ट मी तुम्हाला आधी नीट समजवून सांगते. रिॲक्शनचा अर्थ काय, तर मगाचंच उदाहरण घेऊन मी समजवते. मी जसं मगाशी म्हटलं की मला आंबा आवडत नाही असं मी जर का आता म्हटलं तर तुमची पहिली रिॲक्शन काय असणार आहे की शी, ही काय मुलगी आहे, आंबा कुणाला आवडत नाही, माझं आणि हिचं कधी पटणंच शक्य नाही, संपला विषय. तर ही आहे तुमची रिॲक्शन. म्हणजे रिॲक्शन जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवर देता तेव्हा तुम्ही कुठचाही विचार करत नाही, ती इम्पल्सिव्ह असते. म्हणजे आत्ता ह्या क्षणाला मला त्याविषयी काय वाटतं हे आपण पटकन बोलून मोकळे होतो आणि त्यालाच आपण रिॲक्शन म्हणतो. म्हणून बऱ्याच वेळेला आपण असं म्हणताना पण म्हणतो की किती रिॲक्ट करतेस, जरा शांत हो. तर रिॲक्शनचा अर्थ आहे इम्पल्सिव्ह रिॲक्शन, कुठच्याही गोष्टीवर पटकन दिलेलं आपलं मत. आणि याच्याच ऑपोजिट आहे रिस्पॉन्स. तर रिस्पॉन्सचा अर्थ काय की शांत होऊन विचार करून अनालिसिस करून नीट दिलेलं उत्तर, याला आपण रिस्पॉन्स म्हणतो. तर कायम सवय लावा, जर का तुम्हाला तुमची चिडचिड कमी करायची असेल तर सगळ्यात पहिले मी जसं म्हटलं डीप ब्रीदिंग करायचं आहे, पर्सनली गोष्टी घ्यायच्या नाहीयेत आणि त्याच्यानंतर कायम लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला रिॲक्शन द्यायची नाहीये, आपल्याला रिस्पॉन्स द्यायचा आहे. त्यामुळे तुम्हीच तुमची एक सवय लावून घ्या की ही समोरची व्यक्ती असं का बोलली, कुठच्या परिस्थितीतनं ती व्यक्ती जात असेल ज्याच्यामुळे ती असं बोलली, या सगळ्याचा विचार करायचा आहे आपल्याला आणि मग रिस्पॉन्स द्यायचा आहे. तुम्ही जितक्या लवकर तुमची रिॲक्शन द्यायची सवय घालवाल तितकी अँगर मॅनेजमेंट तुम्ही पटकन करू शकाल. त्यामुळे हा पॉईंट सुद्धा खूप महत्वाचा आहे की रिस्पॉन्स आणि रिॲक्शन यातला फरक आपल्याला ओळखून मग काय ते उत्तर समोरच्याला द्यायचं आहे. त्यानंतर जी मला तुम्हाला टिप द्यायची आहे ती आयुर्वेदाशी निगडीत आहे. आयुर्वेदामध्ये 3 प्रवृत्ती सांगितल्या आहेत किंवा प्रकृती सांगितल्या आहेत, वात, पित्त आणि कफ. तर ज्या लोकांमध्ये पित्त प्रवृत्ती डॉमिनंट असते त्यांना पटकन राग येतो असं रिसर्च दाखवतं. म्हणजेच काय, तर तुम्हाला जर त्या ऍसिडिटी खूप झाली असेल तर तुमची चिडचिड जास्त होऊ शकते, म्हणजेच पित्त प्रवृत्ती असेल तर राग पटकन येऊ शकतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे पित्त कुठेतरी कमी करायचं आहे ज्याच्यामुळे चिडचिड आपली सतत होत आहे. तर जर का तुम्ही खूप ऑइली, खूप तेलकट, तळकट, तिखट असं पदार्थ खात असाल तर हा चेंज करून बघा. तुमच्या डाएटमध्ये थोडस हे कुठेतरी पदार्थ आपल्याला कमी खायचे आहेत ज्याच्यामुळे तुम्हीच व्हिजिबल डिफरन्स बघा तुमच्या रागाच्या पाऱ्यामध्ये. गुलकंद किंवा काळ्या भिजवलेल्या मनुका किंवा शुद्ध गाईचं तूप, तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा. पित्त प्रवृत्ती तुमची जर का असेल तर ती कुठेतरी खाली आणायचा प्रयत्न करा पित्ताची लेवल, आणि तुम्हीच व्हिजिबल डिफरन्स तुमच्या रागाच्या पाऱ्यामध्ये बघाल.
त्यामुळे आयुर्वेदिक आयुर्वेदाशी रिलेटेड कुठेतरी ही एक टीप मला तुम्हाला द्यायची होती जी खूप महत्वाची आहे. त्याच्यानंतर जी मला तुम्हाला टीप द्यायची आहे ती ही आहे की प्रॅक्टिस व्हॉइस ओव्हर टेक्निक. आता व्हॉइस ओव्हर टेक्निक म्हणजे काय? समोरचा काहीतरी समज या क्षणी मला बोलला ज्याच्यामुळे मला राग येतोय आणि माझी पहिली मगाशी मी म्हटलं तसं मी रिॲक्शन देणारच आहे, तर तेवढ्यात आपल्याला काय करायचं आहे की आपल्या डोक्यामध्ये व्हॉइस ओव्हर म्हणजे एक टेप रेकॉर्डर सारखं सतत बोलत राहायचं आहे की मी आता शांत राहणार आहे, मी रिस्पॉन्स देणार आहे, रिॲक्शन नाही. हे 100 वेळा तुम्ही बोलत राहायचंय की मी शांत राहणार आहे, मी रिॲक्ट होणार नाहीये, मी शांत राहणार आहे, मी रिॲक्ट होणार नाहीये, हे सतत तुमचं तुम्हाला बोलत राहायचं आहे. म्हणजेच काय? तर तुम्हाला कुठेतरी स्वतःवर कंट्रोल त्यावेळेला ठेवायचा आहे व्हॉइस ओव्हर टेक्निकने. आणि हे टेक्निक फार इफेक्टिव्ह आहे. तुम्हाला आता बोलताना मे बी वाटत असेल की हे तितकंसं काम करणार नाही, पण व्हॉइस ओव्हर टेक्निकने खूप वेळेला जर का तुम्हाला व्हॉयलेन्स कडे जाण्याची तुमची इच्छा होत असेल तर ती थांबवता येऊ शकते. त्यामुळे हे जे टेक्निक आहे व्हॉइस ओव्हरचं की सतत तुमचा तुम्हाला आवाज गाईड करत असतो तुमच्या डोक्यात, तर तो आवाज म्हणजेच व्हॉइस ओव्हर. तर हे टेक्निक सुद्धा ट्राय करा, हेही सायकॉलॉजी मध्ये आम्ही खूप इफेक्टिव्ह मानतो. त्यानंतर आठवं जे टेक्निक मला तुम्हाला द्यायचं आहे ते सगळ्यांना आपल्याला माहित आहे आणि सगळ्यांना कुणी ना कुणीतरी सांगितलेलं आहे, ते म्हणजे राग आल्यावर 100 आकडे मोजायचे किंवा 100 उलटे मोजायचे. तर पण हे खरंच खूप छान टेक्निक आहे आणि तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यात एक छोटूस व्हेरिएशन मी तुम्हाला सांगते, ते म्हणजे अँगर थर्मोमीटर. अँगर थर्मोमीटर म्हणजे काय? नॉर्मल थर्मोमीटर कसा असतो ज्याच्यात तुमच्या टेम्परेचरचा पारा वाढत जातो तसा त्याचाही पारा हळूहळू वाढतो आणि कमी तुमचा ताप जसा जसा कमी येतो तसा तसा त्याचाही पारा उतरत जातो. तर तसंच आपल्याला इमॅजिन करायचं आहे. आत्ता समज थर्मोमीटरची ही लोएस्ट पातळी आहे आणि माझा राग इथे आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे की इमॅजिन करायचं डोळे मिटून की हळूहळू हळूहळू तो पारा कमी येतोय आणि इथपर्यंत येऊन माझा राग नाहीसा झालेला आहे, असा अँगरचा थर्मोमीटर तुम्ही तुमच्या डोळ्यासमोरच व्हिज्युअलाइज करायचा आहे. ज्याच्याने तुम्हीच बघाल की तुमचा जो राग आहे तो कुठेतरी 10% तरी कमी यायला इथे खूप मदत होते. किंवा जसं मी मगाशी म्हटलं तसं तुम्हाला 100 आकडे मोजता आले तर 100 आकडे सुद्धा मोजा, ते टेक्निक सुद्धा खूप इफेक्टिव्ह आहे. पण अँगर मॅनेजमेंट जेव्हा तुम्हाला करायचं आहे तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, 100% एफर्ट्स हे तुम्हाला तुमचे तुम्हाला टाकायचे आहे. त्यामुळे या सगळ्या टेक्निक्स पैकी तुम्हाला जे वाटतं की तुमच्यासाठी काम करणारं मोस्ट टेक्निक आहे ते तुम्हाला वापरायचं आहे, पण कॉन्शियसली एफर्ट्स हे तुमचे तुम्हालाच करायचं आहे तुमचा राग कमी आणायला. तर जसं मी म्हटलं की हा जो अँगर थर्मोमीटर आहे हा खूप इफेक्टिव्ह ठरतो आणि लिटरली रागाचा पारा तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर नंतर हळूहळू दिसेल की तो कमी येतोय माझा राग आणि कुठेतरी तो राग नाहीसा झालेला आहे आणि आता मी शांत झालेलो आहे, 0 पातळीवर कुठेतरी आलेलो आहे. तर हे एक टेक्निक आहे. त्याच्यानंतर मला तुम्हाला जे टेक्निक सांगायचं आहे ते म्हणजे ऑलवेज राईट डाऊन युअर फिलिंग्स. म्हणजे एक कायम सवय लावून घ्या, जे काही डिस्टर्बिंग थॉट्स असतील किंवा तुम्हाला जर का बरं वाटत नसेल तर सरळ एक डायरी घ्या आणि त्यात दिवसभरात तुम्हाला जे जे काही वाटलं की ह्याच्यामुळे मला त्रास होतोय किंवा ह्याच्यामुळे माझी चिडचिड झाली ते सगळं तुम्हाला सरळ सरळ लिहून काढायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल, जेव्हा तुमचं तुम्ही बघाल की अरे अरे या इथे मी ना थोडस ओव्हर रिॲक्ट केलं किंवा हे असं मी नको होतं बोलायला, हे तुमचं तुम्हाला नंतर अनालिसिस करताना कळेल की ओके ह्या गोष्टी मी टाळायला हव्या होत्या, इतकं काहीच झालं नव्हतं किंवा इतकी ती काहीच बोलली नव्हती मला. त्याच्यानंतर पुढच्या वेळेला तरी तुम्ही नक्की त्या गोष्टीची काळजी घ्याल आणि हळूहळू तुमच्यात हे परिवर्तन घडेल. त्यामुळे कुठेतरी डायरी लिहायची जी पद्धत आहे ती सुरू करा. त्याच्यामुळे एक इमोशनल रिलीज सुद्धा मिळतो आणि जसं मी म्हटलं तसं तुम्हाला जर का खूप राग येत असेल तर तो सुद्धा कमी व्हायला मदत होते, कारण आपल्याला कळतं की आपण नेमकं कुठे चुकलो होतो मागच्या वेळेला. त्यामुळे ही एक छान टिप आहे. त्यानंतर जी शेवटची आणि महत्वाची गोष्ट मला सांगायची आहे तीही आहे की या सगळ्या गोष्टी करून सुद्धा जर का तुम्हाला वाटलं की माझा रागाचा पारा कुठेही अजून खाली येत नाहीये तर प्लीज प्रोफेशनल हेल्प घ्या, म्हणजे एखाद्या सायकायट्रिस्ट किंवा सायकॉलॉजिस्ट कडे जा. कारण राग ही अशी गोष्ट आहे की जी मोमेंटरी असते म्हणजे क्षणिक असते, पण त्याच्यामुळे डॅमेज हे खूपदा खूप मोठा होऊ शकतं. त्यामुळे आय होप की ह्या सगळ्या ज्या टिप्स आहेत त्या तुम्हाला उपयोगी पडतील आणि तुमच्यापैकी जर का कुणाला एक्स्ट्रीम राग येत असेल तर अँगर मॅनेज कसा करायचा याविषयी एक थोडीशी जरी तुम्हाला आयडिया आली असेल तर पुढच्या आमोदिनी लेखांकिकामध्ये अजून असा एखादा विषय घेऊन मी तुम्हाला नक्की भेटेन. पण हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या हा व्हिडिओला लाईक
लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि शांत राहा, पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा, योगा करा जसं मी नेहमी सांगते, एक्सरसाइज करा आणि रिस्पॉन्स आणि रिॲक्शन यातला जितका पटकन फरक ओळखू शकाल तितका ओळखा. आणि बी हॅपी ऑलवेज आणि हसा, त्याच्यामुळे आयुष्य खूप छान होतं. बी पॉझिटिव्ह. बाय.